प्रकल्प बाबा दिल्ली गेल्ले म्हणून तुम्ही आयकता पूण तुमचा मोद्यांचो फोटो तुमच्या बीजेपी लिडर्सांच्या बरोबर पण एके सायडीन चर्चा चल्ली की तुम्ही आनी भलत्याच कामांक गेले म्हणून कितें एक्झॅक्टली नो आय वॉज कॉल्ड बाय आवर हॉनरेबल होम मिनिस्टर ऑफ इंडिया एंड एक्स बीजेपी प्रेसिडेंट अमित भाई शाह एंड फडणवीस जी वॉज ऑल्सो देअर अलॉंग विथ मी फॉर द मिटींग ही वॉज ऑल्सो कॉल्ड Nothing, it is just a discussion because just elections are 4 months away and he wanted to know the first hand information report which he has done a survey in the state of Goa for the elections. So he wanted to also know from me what is the ground reality. But Navish ji has also given him a ground reality what is in the each and every constituency where we stand. Where the party stands. BJP has already done a survey then? First survey was done. Okay. Is it because that Michael Ak Muddam apoyalo kitha incident fadla disani dala apoy teka lagon? Kya Michael Ak Ak Lakot apoyalo? Kasala incident? Do eka tumche meeting hai jatala apoy teka disani. Dana tumche Devin Fadnavis bhai illa apoy tanna. See, it is very simple that at the time of election, some of the MLAs are always called and they are they are being consulted or spoken, you know, like what is the situation. Now there are so many political parties who have come in the state of Goa. Trinamool Congress has come, then Aam Aadmi Party was there earlier, so now they are doing also aggressive campaigning. So he also wanted to know from us what is the real situation. So why Michael Lobo? Why only Michael? He decided to call me. I went. Michael important? Now, I cannot ask him directly. Dugdi zale mhanun. Why only me? Dugdi zale mhanun. There is nothing. Dugdi bodi kay sang nali pahili. Teka kenat tosle gazali teka kon. Ta Fadnavis tum ge relo. Magi ten javna ta tu Delhi gelo. Kita sadmang na. Fadnavis am ge relo. Is the same thing. He is in charge of the state of. Pa tane nu tuka Delhi gelo. He no. Amit Shah also spoke to us. Oh. In 2017 election, okay. When all MLAs were called in Siddharthi Goa, there was a meeting there. And ami dekha fact kithe the sanglele thinga ki amche situation bare na mhanun tenna 2017 ani ata kithe teka ami ajuni ayin sakay sangna preliminary meeting kal jale na pan situation kashe dista tuka ata bare ha bare na bare ha bare ha situation is good needs to be improved improved in which constituency that will October Amit Shah Amit Shah, the Honorable Home Minister is coming for 2 days. 2 days in Goa? Yeah, there is one forensic college okay. Which is opening. He is coming for the inauguration of the college premises. Then he is also going to interact with the MLAs, ministers, party. At the same time? Party. At the same time. So he informed me yesterday that he is going to come. That time he is going to meet me also. How would you like to comment on this statement? So, ki Michael had gone for some other thing. Ani konak mevapa kella. No, lot of speculations are always there, no? Lot of MLAs go in the national capital. Some MLAs go to Mumbai. Some MLAs go to Calcutta. So, lot of political parties are come. So, definitely, they will be approached. MLAs जे आमचे गोयचे आमदार आहा सिटींग MLA आहा एक्स MLA आहा तांकां एप्रोच पॉलिटिकल पार्टी करतलीच की आमी तुमकां टिकेट दिता आमचे टिकेटीचेर बस अशें आसा PMC's इम्पॅक्ट वील बी टेक हॅपन एनीवे गोंयांत कितें जातलो तांचे स्ट्रेटेजी करपी लोक येयल्ले आहा प्रशांत किशोर इज ऑल्सो अ गूड स्ट्रेटेजिस्ट गूड पॉलिटिकल ताका खूब हें आहा एक्सपिरियन्स आहा ताणें खूब सरकारूय घडोवन हाडलेले आहा आनी definitely he will also look at all the angles he will also look at which good people whom he can approach okay. To be their candidates for the coming election Bardes kashe palayta Michael no Bardesan ami hat tat tumi ha mhanun Michael Bardes kashe palayta Bardesan amche candidate jikon etale amche mhanje Michael ache o patiyeche आमी खंयच्या पार्टीक आसा तिंगा सद्याक बीजेपी आहा सात सात आतले
आम्ही सातवी हाडूंक शकता. हय पण खंयच्या पार्टीक हा म्हणटा पळय ते स्पेक्युलेशन कितें एक्झॅक्टली. आम्ही बीजेपीचे मेंबर सातचे सातू येऊंक शकता. येऊंक शकता. आदी जेन्ना 2012 आमचे वेव आसले तेन्ना गोंयांत तेन्ना 100 सीट येयल्ले जिखण. एक रोहन खंवटे इंडिपेंडंट जिखण. जो तर आमी थोडे करेक्शन करीत आमी रायट कॅन्डिडेट घालीत जाल्यार सीट येतले. माय डज मायकल स्टील मेंटेन हिज स्टेटमेंट सेइंग दॅट ही वील सी ट्राय टू गेट अ टिकेट फॉर हिज वाईफ. माय वाईफ इज कंटेस्टिंग इंडिपेंडंट. इंडिपेंडंट यू हॅव टू आस्क हर नाव. नेक्स्ट टाइम आय कॅनॉट टॉक फॉर हर. ओके. सो शी टोल्ड मी दॅट शी इज कंटेस्टिंग. शी टोल्ड यू. So now she is independent. All depends now on a political party, if they are whoever is offering her the ticket. Okay. But people of the constituency, that is surely, wants her to contest. Because the constituency in Kama Kubulya, unemployment is a prashna, development is a prashna, utka is a prashna, coastal belt is a utka is a prashna, thing is a rodan is a prashna, basic vastu thing is a na. पण तिचा आदलो मंत्री आलो पण जो आता फॉर्मर एमएलए फॉर्मर मिनिस्टर तो आपण बीजेपीची टिकेट सोदता. सो तो काय आता खूप जण सोदता ना. तोच किती सो फार शी हॅज नॉट आस्क. ओके. पण एज एन वेन द टाइम प्रोग्रेस शी विल आस्क ऑर शी मे बी बीजेपी कॅन्डिडेट टोल्ड बाय द पार्टी विच एव्हर पार्टी इट इज. खूप जण पार्टी येतले त्याच्या कडे. मायकल त्याचा सर्वे जेव्हा जातो कॉन्स्टिट्युएन्सीचा की ह्या सर्वेन कोण फुडे हा. आता फाल्यां तृणमूल काँग्रेस करतले सर्वे, फाल्यां काँग्रेस पार्टी करतले सर्वे, फाल्यां एनसीपी करतले, फाल्यां गोवा फॉरवर्ड करतले, बीजेपी करतले. सगळे पार्टी पळयतले कोण वयर आहा पळय, तो कोण वयर आहा पळय ताका ऑफर करतले टिकेट. मायकल इज कॉन्फिडंट दॅट दिलायला कॅन विन. पीपल आर कॉन्फिडंट. नो बट मायकल मायकला जे काय ना विदाउट एक मनीस मत देऊक शकना. नो विदाउट मनीस हांव कन्विन्स करूंक शकता पण लोकांनी डिसिजन घेऊक जाय. पीपल्स डिसिजन इज फायनल. लोकांनी जो डिसिजन घेतला दिलायला लोबो आमदार करपाची फुडले फुडें आनी तेंची कामां करूंक 5 वर्सां एक चान्स दिवपाचो जाल्यार डेफिनेटली दे वील tell her to contest on whichever ticket they want, the people want. But without Michael's support they cannot win. Without Michael's support they cannot win, no? तसे ना ते मायकलाचं सपोर्टान असे कायच असणार. आय एम वन ऑफ द फॅक्टर. हा एक तितूतलो मनीस माझे असले आणि कितकेच जण लोक त्या कॉन्स्टिट्युएन्सीन लिडर हा तुझ्या भाषेत ना. म्हणजे आय इक्वेट एव्हरीबडी लाईक मी. हुएव्हर थिंग्स गुड. जो मनीस आपल्या वाड्याचे विलेजीचे बरे चिंता त्या मनशान फुडें सरोन बरो कॅन्डिडेट काडपाक जाय. आनी तांकां दिसता की म्हाजी बायल थंय काम करूंक शकता दिलायला मायकल लोगो 100% ताका ते मत पडटले. सर्वेन तेजे नाव फुडें आहा म्हणून सर्वे रिपोर्ट म्हणटा. आमचो आदलो पार्टी प्रेसिडेंट अमित भाई शाह आता जो होम मिनिस्टर आहा तो ओवरऑल पळयता की सिट्युएशन कितें आहा पळय. सो तेणें आमकांय आपयल्ले फडणवीस जो आतां इन्चार्ज आहा गोंयचो ही इज ग्रासरूट लेवल पर्सन. तो सदांच तेजे पांये जमनीचेर आसता आनी तो बारीक बारीक लिडरांक मेळोन आपूण इसारीत आसता की कोणाक घातलेलो हो सीट येतलो जिखून. हू इज द रायट कॅन्डिडेट. हाव डू वी डू अ स्ट्रेटजी. फुडें कितें कशें वचपाक जाय तशें प्रत्येक पॉलिटिकल पार्टी करतलेच. सर तुमी म्हणटा की तशें कांयच ना. आमी आजुनूय सांगता तुका की वी आर विथ द पीपल. वी आर विथ द पीपल. पार्टी आहात पार्टीचो मेंबर हांव बीजेपी. वी आर ऑलवेज विथ द पीपल. सर तुम्ही म्हटले वी विल सी द सिट्युएशन. आम्ही असे दुसरे कारणांक असो ना तेणे आमकां आपयला कित्याक आमचो ग्राउंड रियलिटीचेर आमी आहा आनी लोकांचे मत कितें आहा पळय ते आमी जाणा. सो डेफिनेटली
टू हैव अ ओपिनियन ऑफ अ एमएलए ऑफ हिज पार्टी ही ऑल्सो वॉन्टेड टू हियर फ्रॉम मी व्हाट इज द सर. तुम्ही म्हटले की भारतीयाचे सरचे सर सीट तुम्ही बीजेपी हाडटले म्हणून जर दिलायला इंडिपेंडंट झगडटा जाल्यार मागीर तो सोचे सो म्हणून नाही सातातले सो सातातले सो सातातले सो गेल्या वाटी येले हे वाटी सातू येऊ शकतो. ओके जर तसे असा जर दिलायला इंडिपेंडंट किंवा आणि खंयच्या पार्टी थ्रू लढटा जाल्यार मागीर त्यांना आम्ही आम्ही आय स्पेक्युलेशन काय करिना तेणे तेणे शी इज ऑलरेडी इन द इन द दिस पॉलिटिकल फील्ड एज अ कॅन्डिडेट. फुडे जेव्हा ते फॉर्म भरतले त्यांना कॅन्डिडेट जातले खंयचे पार्टीचे ते मागीर पळोवया योग्य टायमार योग्य टायमार सर्वेन फुडें आहा ते. पण अशें अशें न्हू की पॉलिटिकल पार्टीन सांगला आम्ही ताका तिकेट दितले म्हणून अजूनही कोणेच सांगूक ना आणि आम्ही मागूकय ना आणि आम्ही मागचेय ना. जो तर पॉलिटिकल पार्टीक दिसता की दिलायला मायकल लोबो जिंकतले ते दितले तिकेट ते खूप उलयतले पण त्याच्यावर हा न्हू लॉट ऑफ पार्टीज वील टॉक टू तसं ना मायकल राईट टाइम इट विल बी डिसाइडेड. मायकल मायकल ही सवय सिटां बीजेपी काढतलो वो दुसरी कोण पार्टी टाइम येऊन तरी न्हू अजूनही काय ना वो ऑक्टोबर झाला आणि एकटो आमदार आमचा सोडून गेलो. सो वी आर नॉट इन अ हरी सर. टाइम टाइम म्हणता म्हणून मध्येच मागे दादा उडक्यो मारता तो आहे आता किती म्हणता न्हू अजूनही वी आर नॉट इन अ हरी. आय एम नॉट इन अ हरी. मायकल इज नॉट इन अ हरी. आय एम स्टील वेटिंग to see what more things are going to happen, how many more leaders are going to go from here to there Jam. there to here khui kod vaspa ja. So you are waiting for the right time. So ani ek mahina rav ya na magir super ha magir tujhe action bara magir decision gyo ya kide korpa je pade bestat kide sheta pade mit khav pade. Ami party che munisa sadya BJP party cho am member ha 15 varsha jali 15 years complete jata ma. Let us wait and watch. So everybody is waiting to see the situation. Okay. Finally, people will decide. Okay.